आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, लॉयड आणि शार्प ब्रँडचे एसी, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध। आमचा पत्ता आरवा एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली। संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08। कणकवली शहरात सध्या पेट्रोल आणि डिझेलचा तुटवडा निर्माण झाल्यानं वाहन चालकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय। इंधनाचा पुरवठा खंडित झाल्यामुळे शहरातील बस स्टँड, पोलीस ठाणे आणि वागदे येथील पेट्रोल पंप पूर्णपणे बंद ठेवण्याची वेळ आली आहे। सीएनजी उपलब्ध झाल्यानं रिक्षा आणि कार यांच्यात मोठ्या रांगा पाहायला मिळतात। अचानक उद्भवलेल्या तुटवड्यामुळे प्रवासी हैराण झालेत। याचा आढावा घेतलाय कणकवली प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी। कणकवलीमध्ये बघतोय आपण तर पेट्रोलचा आणि डिझेलचा तुटवडा पाहायला मिळत आहे। सीएनजीच्या पंपावर सीएनजी आल्यामुळे कार चालक आहेत किंवा रिक्षा आहेत त्यांच्या रांगा पाहायला मिळत आहेत। बहुतेक रांगा ह्या 1 किलोमीटरपेक्षा लांब गेलेल्या आहेत। आपण बघतो या सीएनजीसाठी रांगा लागलेल्या आहेत। एकंदरीत आणि पेट्रोल नसल्यामुळेच आपण बघितलं तर कणकवलीतील ह्या बस स्टँडच्या बाजूला इथे पेट्रोल नाही, तसेच वागदे येथे पेट्रोल पंप आहे त्याच्यावर देखील पेट्रोल नाही आहे नाईक पेट्रोल पंपावर। त्यानंतर मग पोलीस स्टेशनच्या बाजूला आतरोड तिथे देखील पेट्रोल नाही आहे। त्यामुळे काल दुपारनंतर काही पेट्रोल पंपावरचं पेट्रोल संपलं होतं आणि आज ह्या तिन्ही पेट्रोल पंपावर पेट्रोल नाही आहे। त्यामुळे ग्राहक हैराण झालेले आहेत। येणारे जे वाहन चालक आहेत ते कधी येणार विचारतात आणि माघारी फिरत आहेत। जे पेट्रोल पंप धारक आहेत त्यांनी देखील मागणी केली आहे, लवकरात लवकर सुरू होईल असं देखील सांगण्यात येते। प्रशासनाने सांगितलेलं आहे की तुटवडा तसा नाही आहे, जर समजा मागणी असेल तर आपण लवकरात लवकर पूर्ण करू असं देखील सांगण्यात येत आहे। साठा करून असं देखील सांगण्यात आहे। पण सध्या बघतोय आपण कणकवलीमध्ये तिन्ही पेट्रोलवर पेट्रोल नसल्यामुळे ह्या जो सीएनजीसाठी रांग लागते आणि पेट्रोल कधी येईल हे अजून निश्चित सांगण्यात येते, पण लवकरात लवकर असं सांगण्यात येतं। पण सध्या पेट्रोल जे भरणारे जे वाहन चालक आहेत ते माघारी फिरत आहेत। सध्या पर्यटन हंगाम सुरू आहे, मे महिना आहे आणि मे महिन्यामध्ये मुंबईकर कोकणवासी हे मोठ्या संख्येने आता सिंधुदुर्गात दाखल होत आहेत। प्रत्येक जण येथे येतोय, पेट्रोल आहे का विचारतोय, त्या पेट्रोल विचारतोय नंतर माघारी फिरतो आहे। आपण काही जे रिक्षा चालक आहेत त्यांच्याकडून जाणून घेणार किती वेळ ते रांगेत उभे आहेत, एकंदरीत काय नेमकं त्यांचं म्हणणं आहे, एकंदरीत किती वेळ रांगेत उभे आहात आणि सीएनजी भरण्यासाठी? आम्ही तास दीड तास आहे, तास दीड तास उभे आहे रांगेत गॅससाठी। पेट्रोल आहे काय? पेट्रोल पण नाही, पेट्रोलची पण गाडी आत्ताच आलेली आहे, त्याच्यामुळे त्याने पेट्रोल पण बंद केलेलं आहे। ओके, निश्चितच आपण बघतोय की बहुतेक संख्या आहेत। किती वेळ लागतं एकंदरीत आणि पेट्रोल आहे की सीएनजी आहे? सीएनजी आहे आमच्या इथे आहे, पण विषय कसा होतो माहिती आहे, 2 तास तरी जातात, 2-2.5 तास। धंद्याचा पुरा बोऱ्या वाजला आहे। किती वेळ रांगेत उभ्या आहात? मला आता मग 2 तास झाले लाईनीत उभं आहे। पेट्रोल सध्या नाहीच आहे कुठल्या पेट्रोल पंपावर? पेट्रोल इथे नाही, या पंपावर तर नाही पेट्रोल आहे। आता सीएनजी लाईन लावलेली आहे। सीएनजी आता उपलब्ध हे सीझनमध्ये सीएनजी उपलब्ध व्हायला पाहिजे होता, पण ही खूप त्रास होतोय, धंदा माझा खूप बुडतोय। काय सांगाल किती वेळ उभ्या आहात? आम्ही 1 तास झाला उभा आहे लाईनीत, अजून कमीत कमी अर्धा तास लागतो। एक गाडीला कमीत कमी 20 मिनिटं लागतात सीएनजी भरायला। आम्ही करणार काय आणि लोक काय करणार, पब्लिक काय करणार? एकंदरीत पेट्रोल आणि डिझेलचा तुटवडा आहे असं देखील वाटतंय। सीएनजीचा आहे ना, पेट्रोलात बघा पेट्रोल आलत नाही, आज आलंय कालपासून। लोक काय करणार, जनता काय करणार? जनतेला काहीतरी मार्ग पाहिजे ना, सरकारने दिला पाहिजे ना काहीतरी। एवढी लाईन आणि सिटीमध्ये सीएनजी असून सीएनजीला लाईन आहे, लोकांना पब्लिकला त्रास होतो याचा। सीझनचा हंगाम आहे आणि त्याच दरम्यान ही जर अशी परिस्थिती उद्भवली आहे त्यामुळे कुठेतरी आपला नुकसान होत आहे असं देखील आता हे जे सगळे वाहन चालक आहेत, पर्यटक आहेत सांगत आहेत। साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण 7 लाईव्ह, कणकवली।